आणि आज मी तुम्हाला आमची लकी जी आहे ती 2 महिन्याची झाली आहे. मग आम्ही ठरवलं, मी आणि पप्पांनी, की लकीला स्विमिंग करायला शिकवलं. पण इकडं आसपास असं पूल असं काही नाही आहे. त्यामुळं आम्ही हे टब आणला. ह्या टबमध्ये हिला स्विमिंग शिकवायची आहे आणि बघूया स्विमिंग करते की नाही. पाणी पिते असं आरोचं पाणी सोडून असलं पिते. चला मग सुरू करूया. सांग तिकडे काय काय आहे ते. आपण पहिलं तर ह्यात तिचा जे शॅम्पू आहे पाणी सोडून हे शॅम्पू जे आहे लकी आठ टाक पातीला. हिने पहिल्यांदा हिला मी आत ठेवले. पहिल्यांदा तिचा जे शॅम्पू आहे जे की डॉग्स शॅम्पू आहे, जे की तुम्हाला डॉग डॉक्टरकडे मिळेल. हे शॅम्पू आपण हिला लावून आंघोळ घालायची, स्विमिंग शिकवायची आणि ट्रेनिंग द्यायची स्विमिंगची. तर चला मग व्हिडिओ चालू करूया. आपण मग आता नळ चालू करूया. टब पाण्याने पूर्णपणे भरूया. चालू करूया. गरम पाणी चालेल, पण थंडा पाणी असं आता थंडीचा सीझन असल्यामुळं थंडा पाणी चालणार नाही. ऊन असलं तर तुम्ही थंडा पाणी घेऊ शकता. तर आता हे आता जे हे टब आहे हे बऱ्यापैकीच भरलं आहे. आता आपण बघूया ही लकी जे आहे पाहू शकते का नाही. ही तिचा फर्स्ट डे असणार आहे ट्रेनिंगचा स्विमिंग. तर मग ट्राय करूया. लकी स्टँड. तर आता मी हिला आत टाकलं आहे. बघूया काय करते. हे स्विमिंग करत जरा ट्रेनिंग द्यायला लागणार. हां उचल की जरा. आता हे जे आहे हिला प्ले ट्रेनिंगची गरज आहे. स्विमिंग करू शकणार नाही. हे पाण्याचे भेट असल्यामुळे असं पाण्यातून बाहेर निघत आहे. नक्की सेट स्विम. तर जे लकी स्विम हे जे आहे आता तर भीत आहे की मला हे काय करायला लागलं, त्यामुळे हे असं भ्यायला लागले आहे. थोड्याच दिवसात ट्रेनिंग संपली की मग ही ऑटोमॅटिकली ही तुम्हाला ही असं दिसत असेल की ही काय आहे. ही डॉग शॅम्पू आहे. हे आपल्याला अंगाला न लावता पाण्यामध्ये मिक्स करायचं असतं आणि मग असं करून चोळून लावायचं असतं. डॉग शॅम्पूच लावायचं असतं, नाहीतर तिला हे होत असते. मी हिला असं चोळलेलं आहे.